खूप मोठा फरक आहे. वास्तू तीच आहे, माणसं बदलली. ज्यांच्या कोणाच्या अंडर येते हाताखाली येतं ते मला असं कळलं की सांस्कृतिक मंत्र्यांच्याच हाताखालचं आहे. सांस्कृतिक मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आमचे तुमचे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत ना, ते आमचे मित्र आहेत चांगले. मी या माध्यमातून त्यांना हात जोडून विनंती करतो, प्रमोदजी लक्ष घाला. शरद पोंक्षे साहेब, तुम्ही गैर बोललात, त्यापेक्षाही तुम्ही गैर लोकांच्या नादात फसलाच, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. साऊंड आम्ही तुमचा वापरतच नाही. हे अनुभव इतके यायला लागलेत आम्हाला की आम्ही आमचा साऊंड घेऊन जातो. संपूर्ण जो साऊंड होता, जे सगळे माईक्स होते, स्पीकर होते, ते आम्ही आमचे घेऊन आलेले होतो. त्यामुळं साऊंडचा प्रॉब्लेम आला नाही. ते व्यवस्थित ऐकायला गेलं. पण पहिल्या अंकाच्या मध्ये 15 मिनिटं नाटक थांबलं आणि त्याच्याबद्दल आणि मी 4 वेळा स्टेजवरनं कुणी आहे का नाट्यगृहावाला या बघा, तर कुणी यायलाही तयार नाही. सगळे अनावस्था दिसली. मला वाईट वाटलं. या इथे मी इतके प्रयोग केले. डेफिनेटली हे सिद्ध झालं नाही. अरे 2 मिनिटाच्या, अरे डेफिनेटली झालं नाही. अरे ज्या तरेन तो व्हिडिओचेर उलयला, म्हाका एक सांगया, टॅक्निकल गोष्टी केदें व्हडलें साऊंड मॅनेजमेंट सुद्दां जर आसलें तर टॅक्निकल गोष्टी तांच्या हातान आसा हो सादो प्रश्न आसा. मागीर अरे म्हाज्या विरुद्ध सुपारी घेतिल्ली आहा ह्या लोकांनी. हांव डायरेक्ट सांगता, लायट ऑपरेशन करता आनी ती बंद करता किंवा चालू करता आनी तातूंतल्यान वयर येवप म्हळ्यार थोडोसो आमकां एक 1 मिनीट तरी लागता. आणि आमचो टॅक्निकल स्टाफ जो आसा तो स्टेजीर येवपाक शकना, बट ही वॉज एसिस्टिंग टू द तेंचो जो टॅक्निकल जो स्टाफ जो आशिल्लो, जो कोण लायटिंग करतालो, संबंद पिसाट, हय, ताजे बरोबर आशिल्लो. आणि दुसरी गोष्ट, तांणी जे म्हणिल्लें जें आसात, आमी कला अकादमीचो साऊंड वापरना, हें अत्यंत चुकीचें विधान जावन आसा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.